विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकणसाद आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात। वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 9404 44 49 94 आणि 8208 47 04 80। बांदा इंसुली वासियांना दिलेला शब्द अमित सामंत यांनी पाळला असून पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे यांच्या उपस्थितीत सायरन सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या मंडळांकडे सुपूर्द करण्यात आलाय। कोकणात पडलेल्या मुसळधार पावसामुळे बांदा इंसुली भागात पाणी येऊन येथील लोक पुराच्या पाण्यात अडकले होते। यावेळी त्यांना पाण्यातून बाहेर पडण्यासाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नव्हती। यावेळी बांदा इंसुली भागातील लोकांनी जीव धोक्यात घालत आपले जीव वाचवले होते। या घटनेनंतर अमित सामंत यांच्या माध्यमातून बांदा इंसुली भागातील लोकांसाठी लाईफ जॅकेट पुरवण्यात आली होती। यावेळी बांदा इंसुलीत ग्रामस्थांना अलर्ट करण्यासाठी सायरन देण्याचा तसेच आपत्कालीन किट देण्याचा शब्द अमित सामंत यांनी दिला होता। त्यानुसार शुक्रवारी पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे यांच्या हस्ते बांदा इंसुलीतील मंडळांकडे हे सायरन सुपूर्द करत सामंत यांनी दिलेला शब्द पुरा केलाय। साई भक्त मंडळ, कट्टा कॉर्नर मंडळ, बांदा इंसुलीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या मंडळांकडे हे सायरन देण्यात आले। सामाजिक बांधिलकी जपत अमित सामंत यांनी केलेल्या कार्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे यांनी कौतुक केलंय। आपण जर सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या टोकातल्या गावाच्या जवळ हे त्यावेळेला प्रसंग जो आला, आपण सर्वांनी त्या ज्या पद्धतीने तो हाताळला त्याबद्दल आम्ही पूर्ण प्रशासनातर्फे आपलं सर्वप्रथम आभार देखील मानतो की अशा प्रकारे फक्त बाकीच्या हानीबद्दल खरंच दुःख वाटत आहे, पण मुळामध्ये हे जे काही वस्तू आहेत त्याचे काही नियम आहेत त्याप्रमाणे ते हाताळणं अत्यंत गरजेचं आहे। पण जसं साहेबांनी सांगितलं की याची वेळच येऊ नये, पण वेळ आली तर ते कंडिशनमध्ये असायला पाहिजे। हे दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यात। तर सातत्याने त्याचा मेंटेनन्स असेल किंवा वापर काय करायचा आणि कसा करायचा याचं ड्रिलिंग, मॉक ड्रिल किंवा त्याचं ड्रिल होणं गरजेचं आहे। त्याप्रमाणे त्याचा सगळी व्यवस्था जागच्या जागी करून ठेवणं, विनाकारण कोणीही कशासाठी त्याचा वापर होणार नाही हे बघायला लागेल शाळेचा विषय। पण त्याचबरोबर त्याची वेळच येऊ नये अशी मी परत पुन्हा एकदा इकडे आपण ह्या पवित्र ठिकाणी आहोत इथं मी व्यक्त करतो। आणि यांनी आपण सांगितलं की SP म्हणून असून देखील एवढं ते आपला तो मोठेपणा आहे सगळ्याचा। ऍक्च्युली आम्हाला म्हणजे भारतीय पोलीस सेवा ते सेवा करण्याची वगैरे संधी मिळते मला, आणि अशा प्रसंगातून आपण जे जनतेने केलेलं आहे अशा ठिकाणी उलट सेवा देण्याला अधिक बळ येतं। कारण तुम्ही जे करताय ऍक्शनला रिॲक्शन म्हणून हे आमचं कर्तव्यच आहे। याच्यात कुठे काही वेगळेपणा नाही, काही नाही आहे। फक्त हे कर्तव्य करत असताना जनतेचं सहकार्य, प्रशासन आणि जनता यांचा जो समन्वय आणि टीमवर्क पाहिजे त्याचं हे आपण हे उदाहरण म्हणून समजू शकतो। आणि हे एक छोटंसं काम आहे। अजून बरीच आपण सामाजिक कार्य सगळ्यांच्या मदतीने, विशेषतः महिला ज्या उपस्थित आहेत आपल्यासाठी पण सांगतो की महिला सुरक्षे संदर्भात आम्हाला वेगळा आपण याच्यात एक नियोजन करू, काळेसाहेब त्याचं नियोजन करतील। आणि त्यानंतर आपण या बांदा शहर असेल किंवा प्रत्येक जिल्ह्याचं आम्ही सुरू केलेलंच आहे। म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं, रेल्वे स्टेशनवर आता ज्या वेळेला रात्री 7 ते सकाळी 7 पर्यंत ज्या रेल्वे उतरतात त्यावेळेला आपण सर्व पोलीस स्टेशनमध्ये, इव्हन बांदाला देखील थांबत नाहीत, ट्रेन थांबत नाही बांद्राच्या मडुरेला, बरोबर आहे सर? आता स्पेशल ट्रेन गणपती निमित्त परंतु इतर वेळेला थांबत नाही। तरी देखील तिथे आपले कर्मचारी असतात आणि त्यांना हे काम दिलेलं आहे। समजा एकटी महिला याच्यातून उतरली आणि रिक्षात बसायला असेल तर त्या रिक्षात बसताना रिक्षा चालकाचं नाव आणि मोबाईल नंबर आणि त्या महिलेचं नाव आणि मोबाईल नंबर। यावेळी बांदा इंसुली वासियांनी त्यांचे आभार मानले। सरकार साईबाबा भक्त सेवा मंडळाचा अध्यक्ष आज अमित सरांचं, पुंडलिक दळवी साहेबांचं मी खूप आभार मानतो समस्त बांधावासियांच्या वतीने की आज फिरता त्यांनी 23 जुलैला जे पूर आलेला होता, महापूर, आणि इथे सहज परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले होते आणि प्रीतम हरमलकर आणि मी होतो। आम्ही प्रत्यक्षात परिस्थिती सांगितली कारण प्रीतम हरमलकरच्या टीमसोबत काम करताना मी सुद्धा होतो। आपत्कालीन परिस्थितीमध्ये पुरातनं लोकांना बाहेर काढलेलं होतं आणि अशा परिस्थितीची पूर्ण जाणीव त्यांना आम्ही दिली। आणि त्यावेळी आम्हाला त्यांनी शब्द दिलेला होता की आमचे फक्त एवढ्याच मागण्या होत्या
इथे पोलीस स्टेशनवरती सतर्क राहणे आवश्यक होतं त्यावेळी, कारण ॲक्च्युली फोनची रेंज गेलेली होती आणि लोकांपर्यंत मेसेज पोचले नव्हते की पूर येतो आहे. कारण पहाटेच्या वेळी सगळे झोपलेले असताना हा पूर आलेला होता आणि पुरामध्ये आर्थिक नुकसान व्यापाऱ्यांचं फार मोठं झालेलं होतं. आणि कदाचित त्यावेळी जर यंत्रणा सतर्क असती तर बरंचसं नुकसान वाचवता आलं असतं. आणि हे आम्ही त्यांच्या कानावरती घातलं. ताबडतोब चौथ्या दिवशी येऊन त्यांनी लाईफ जॅकेट आमच्या मंडळाकडे 5 लाईफ जॅकेट सुपूर्द केल्या. तसंच आता त्यांनी या ठिकाणी सायरनची व्यवस्था करून दिली आणि 3 मंडळाची समाज बांधिलकी जपणारी 3 मंडळं, कट्टा कॉर्नर सार्वजनिक नवरात्र उत्सव, कट्टा कॉर्नर साईबाबा भक्त सेवा मंडळ आणि इन्सुलीचं मंडळ. इन्सुलीच्या लोकांनी पण चांगलं काम केलेलं होतं त्यावेळी पूर परिस्थितीमध्ये. आणि अतिशय भयानक परिस्थितीतनं सामना प्रत्येक वेळी आपणाला करावं लागतं, कारण करोनाचं संकट 2 वर्ष आपल्यावरती आहे आणि अशा परिस्थितीत हे आर्थिक संकट आलेलं आहे. अनेक मंडळं आहेत की समाज बांधिलकी जपत अनेक मंडळांनी बऱ्याच व्यापाऱ्यांना म्हणा किंवा लोकांना आर्थिक मदत केलेली होती. परंतु अशा परिस्थितीत एक राजकारणातील व्यक्ती बाहेरच्या ठिकाणी असून सुद्धा जिल्ह्याचं नेतृत्व करतं आणि जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी बांद्यासारख्या शहरामध्ये परिस्थितीची जाणीव ठेवून त्याची समाज बांधिलकी जपली जाते. खरोखरच त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि सगळ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि आभार मानतो आमच्या समस्त बांद्यावासियांच्या वतीने. आणि आज त्यांनी पूर्ण शब्द पूर्ण केलेला आहे. ज्या ज्यावेळी बांद्या देतील त्यावेळी चांगल्या प्रकारे आम्ही त्यांचं निश्चिंतपणे स्वागत करू. बांदा सरपंच अक्रम खान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसह जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, बांदा सरपंच अक्रम खान, बांदा पोलीस निरीक्षक शामराव काळे, जिल्हा उद्योग आणि व्यापार महिला जिल्हाध्यक्षा दर्शना बाबर देसाई, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, राष्ट्रवादी युवा नेते असलम खतीब, बांदा ग्रामस्थ राकेश केसरकर, प्रीतम हरमलकर, सुशांत पांगम, इन्सुलीचे पेडणेकर, श्री शेख, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष इफ्तिकार राजगुरू, बावतीस फर्नांडिस, नवल साटेलकर, बाळू परब आदी बांदा आणि इन्सुली ग्रामस्थ उपस्थित होते. 22 जुलैला जो महापूर आला त्याच्यात बांद्यातल्या बऱ्याच लोकांचं मोठं नुकसान झालेलं होतं आणि आम्ही ज्यावेळी पाहणी करायला इकडे आलो त्यावेळी परिस्थिती अत्यंत विदारक होती. ते बघून आम्ही त्यांना कुठेतरी सांगितलं त्यांची मागण्या फार क्षुल्लक आणि छोट्या होत्या एकदमच. ते कुठे बाबा संरक्षक भिंत बांधता वगैरे सांगत नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला इथे कमीत कमी जर पूर्वसूचना मिळाली असती तर आमचं बऱ्याचशा मालाची हानी वाचली असती, आमचं आर्थिक नुकसान टळलं असतं. म्हणून त्यावेळी मी त्यांना शब्द दिलेला होता की बाबा कुठेतरी मी याच्यासाठी प्रयत्न करीन. मग जिल्हा पोलीस, कारण याला हे सायरन असतात, हे सर्वसाधारण माणूस नाही बसवू शकत, याला जिल्हा पोलीसची परमिशन लागते, त्याचे काही प्रोटोकॉल ठरलेले आहेत, त्याप्रमाणे ते सर्व करायला लागतं. मग जिल्हा पोलीस अधीक्षकांशी चर्चा करून आम्ही बांद्याला 2 आणि इन्सुलीला 1 असे सायरन आज त्यांना आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि इथली जी सामाजिक मंडळं आहेत त्या सायरन त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. याच्यापुढे भविष्यात ती त्यांनीच ते ऑपरेट करायचे आहेत आणि त्यांनी ठरवायचं आहे की कधी आपल्या सुरक्षिततेसाठी त्याचा वापर करायचा. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.